Dear students, I am Dr. Rajiv Sapre. This is lecture number 21 about the chapter sequence and series. This is part of video lecture series about HSC mathematics. I appeal all of you to subscribe my channel Maths Made Easy by Dr. Rajiv Sapre and take advantage of all these lectures. See, in the previous lecture we were working on exercise 2.6 and in that some problems we were doing. Now we will continue with that. Suppose I have to do problem number 7. There are some tricky problems. Problem number 7 from exercise 2.6. Right? What it is? See, they have asked you to find sum. See, 70 squared minus 69 squared. This is the first term. Plus, then it is 68 squared minus 67 squared, plus and so on. Finally it is 2 squared minus 1 squared. 2 square minus 1 square. Okay, I will enlarge this so that whole screen we can use. See, now this is the sum that we have to calculate. Say S is this sum. How many terms are there, etc. we will see after that. How can I write this sum? So all the first terms, 70 square, 68 squared up to 2 squared. So I can write that, and there is plus sign before them. So I can write this as 2 squared plus what? 4 squared plus what? 6 squared and etc. Finally 68 squared plus 70 squared. म्हणजे हे असं जातोय मी 2 4 असं करत करत 68 आणि 70 आणि मग मायनस साइन आहे. सो इट विल बी व्हॉट? मायनस. आता ह्याच्यातून मी मायनस साइन सर्वातूनच कॉमन काढतोय, त्यामुळे मी ब्रॅकेटमध्ये कसं लिहिणार? 1 स्क्वेअर्ड. बघा इथे सुद्धा 2चा फरक आहे ना. 69 67 म्हणजेच 1 स्क्वेअर 3 स्क्वेअर्ड असणारे 5 स्क्वेअर्ड एटसेट्रा. देन सेकंड लास्ट टर्म विल बी 67 स्क्वेअर्ड अँड प्लस 69 square. So now what is the general term corresponding to this sum? इथे कसं होतं बघा, पहिली टर्म 2 आहे, दुसरी 4 आहे, तिसरी 6 आहे. म्हणजे आरच्या भाषेत जर मला लिहायचं झालं तर मी हे असं लिहू शकतो ना, दिस इज 2r. सॉरी, दिस इज व्हॉट? दिस इज नॉट लाईक दॅट. आरची व्हॅल्यू 1 टाकली तर 2 into 1 होणार, 2 टाकली तर 2 into 2. म्हणजेच ते काय होणार बघा, समेशन काय होईल? 2r कंसाचा वर्ग. बघा पहिल्यांदा मी आर रनिंग फ्रॉम 1, पहिल्यांदा 1 टाकलं तर हे 2 into 1 होणार, 2चा स्क्वेअर म्हणजे ही टर्म मिळाली. मग आरची व्हॅल्यू मी 2 टाकली तर 2 into 2 म्हणजे 4 स्क्वेअर, मग ही टर्म मिळाली. आणि शेवटी काय टाकणार? आरची व्हॅल्यू मी 70 आहे इथे, म्हणजे मला इथे आर म्हणजे 35 टाकावं लागेल, कारण 35 दुणे 70, म्हणून ही आर रनिंग फ्रॉम 1 to 35. आणि मायनस इथे समेशन. आता मगाशीच मी सांगितलं आहे तुम्हाला, या सर्व 1 3 5 या ऑड टर्म्स आहेत. ऑड टर्मचा जनरल फॉर्म्युला काय असतो? 2r minus 1. बघा आरची व्हॅल्यू 1 टाकलीत की 2 into 1 minus 1 म्हणजे 1. आरची व्हॅल्यू 2 टाकली तर 2 into 2 minus 1 म्हणजे 3. सो इथे स्क्वेअर आहेत आणि हे शेवटचा स्क्वेअर मला 69 मिळवायचा असेल तर आरची व्हॅल्यू 35 टाकावी लागेल. म्हणून आर रनिंग फ्रॉम 1 to 35. नीट विचार केलात की सर्व काही यायला लागेल. जनरल टर्म शोधणं ह्याला चांगलं ऑब्झर्वेशन कॅपॅसिटी पाहिजे, लक्षात घ्या. आणि काही ठोकताळे पाहिजेत. बघा आता तुम्हाला ऑड टर्म्स जर पाहिजे असेल, ऑड नॅचरल नंबर्स जर मिळवायचे असतील तर त्याचा जनरल फॉर्म्युला आहे 2r minus 1. त्यात आर वेगवेगळ्या व्हॅल्यूज टाका की तुम्हाला पुढचे ऑड नंबर्स मिळत जातील. आर समजा 10 टाकलात तुम्ही, 2r minus 1 मध्ये आर जर 10 टाकला आपण तर हे 2 into 10 minus 1 म्हणजे 10वा ऑड नंबर मिळेल तुम्हाला 19. आर जर 50 टाकलं तर 2 गुणिले 50 वजा 1 म्हणजे 99 मिळेल. 100 वजा 1 50वा ऑड नंबर मिळेल. सो दिस इज नॉट डिफिकल्ट. तुम्हाला चांगली ऑब्झर्वेशन कॅपॅसिटी गणित शिकतानाही लागणारच आहे. यू कॅनॉट डू मॅथमॅटिक्स ॲट हायर लेवल विदाउट गुड ऑब्झर्वेशन कॅपॅसिटी, लक्षात घ्या. त्यामुळे आता इथे काय झालं आहे? नाव दिस इज नॉट डिफिकल्ट. सी नाव व्हॉट हॅपन्स हिअर, दिस इज समेशन are taking values from 1 to 35
4r² राईट मायनस समेशन आर रनिंग फ्रॉम 1 to 35. आता इथे 2r-1 कंसाचा वर्ग आहे, म्हणजेच काय होणार 4r² मधली टर्म मायनस 4r आणि मग प्लस 1. ओके, सो नाव दिस 4 आय कॅन टेक आउटसाइड. तर त्याच्यामुळे इथे काय होणार 4. ओके, आर रनिंग फ्रॉम 1 to 35 r². पुढे मायनस, या सर्वालाच मायनस साईन मला द्यावी लागेल कारण कंसाच्या बाहेर इथे मायनस साईन आहे. तिथे काय होणार बघा, इथे पण पहिलं 4r² आहे, त्यामुळे इट इज 4 into समेशन r². ओके, आर टेकिंग व्हॅल्यूज फ्रॉम 1 to 35. मग हे मायनस आणि हे मायनस म्हणजे प्लस 4r. सो 4 into समेशन आर रनिंग फ्रॉम 1 to 35 r आणि मग हे मायनस 1 होणार, त्यामुळे मायनस आर रनिंग फ्रॉम 1 to 35 1. ओके, मग आता ही टर्म स्ट्रेटवे कॅन्सलच होईल, दोन्ही सेम आहेत ना. 4 समेशन r², 4 समेशन r², आर टेकिंग व्हॅल्यूज फ्रॉम 1 to 35. इथे 1 to 35 पण कॉमन आहे, त्यामुळे हे पहिल्या 35 स्क्वेअर्सची बेरीज आहे 1 to 35. तसंच इथे आहे अँड दिस इज सबट्रॅक्टेड, सो दिस कॅन्सल्स. आता एवढंच उरलं, मग त्याच्यात समेशन आरचा फॉर्म्युला वापरावा लागेल आणि ह्याचा अर्थ तुम्हाला माहिती आहे 1 हा 35 वेळा येणार, म्हणजेच काय होईल 4 into आता समेशन आर. बघा समेशन आरचा काय फॉर्म्युला आहे, आर टेकिंग व्हॅल्यूज फ्रॉम 1 to n, तर इट इज n into n plus 1 upon 2. त्यात nच्या ऐवजी आता माझ्याकडे 35 आहेत, हे बघा 35, म्हणून काय होणार ते 4 into 35 into n plus 1 म्हणजेच 36 आणि होल थिंग डिवायडेड बाय 2 आणि प्लस काय होईल मायनस काय होईल बघा, हे 1 35 वेळा येतो. आता 1 35 वेळा आला तर ते 35 होणार त्याचं ॲडिशन, त्यामुळे हे तुमचं कॅल्क्युलेशन, हा फॉर्म्युला युजिंग वी कॅन से ॲज तो आपण इथे वापरला. ठीक आहे, मग आता काय होणार, दिस इज इक्वल टू काय होईल बघा, हे 2 दुणे 4, त्यामुळे हे किती झालं 2 गुणिले 35 म्हणजे 70 गुणिले 36 आणि वजा 35. मग त्याच्यामध्ये सुद्धा हे 70 जे आहेत ते आपण गुणाकार केला तर पुन्हा स्प्लिट करूया आपण, म्हणजे 35 गुणिले 2 गुणिले 36 वजा 35. असं करण्यामागचा हेतू काय, 35 मी कॉमन घेऊ शकतो, 35 कॉमन घेतलात की हे तुम्ही ही टर्म उरली इथे म्हणजे 72 उरले हे, आणि इथला 35 कॉमन घेतला आहे म्हणजे वजा 1, म्हणजेच तुम्हाला 35 गुणिले 71 हे कॅल्क्युलेशन करायचं आहे. म्हणजेच काय होईल 35 एके म्हणजे बघा तो गुणाकार करा तुम्ही कसाही, एकतर तुमच्या कशा कॅल्क्युलेशन ॲबिलिटीज आहेत मला माहीत नाही, तुम्ही करा 5 एके 5, मग 5 सत्ता 35 बुलडोजर टेक्निकने करा. 71 गुणिले 5 355, मग आपण इथे प्लस चिन्ह देतो 3 71, 3 एके 3 आणि 3 सत्ता 21, म्हणजे हे ॲडिशन किती होणार 5, हे 5 आणि 3 8 आणि हे 21 आणि 3 24, 2485. फायनल आन्सर इज 2485, 2485. This is the answer. So I hope you understood the method that we have used in this formula, this problem solving, and you have not to use anything other than summation r squared, etc. So I hope you understood this problem. We will go for the next problem. ठीक आहे, आता नेक्स्ट प्रॉब्लेम काय बघा, फाइंड द सम. कुठपर्यंत जायचं आहे बघा, तुम्हाला ती सम तुम्हाला काढायला सांगितली आहे. एस हा प्रॉब्लेम कितवा करतोय आपण, 8वा प्रॉब्लेम. कशामधला 2.6 मधला. काय विचारलंय बघा, एस तुम्हाला काढायचं आहे 1 into 3 into 5, त्याच्यानंतर मग प्लस 3 into 5 into 7 प्लस 5 into 7 into 9 plus and so on, finally n into n plus 1 into n plus 4. Now that is error again. इथे जर n असेल तर हे 1 असेल, n into I don't agree with this term, so we will say up to n terms, 2n terms ही सम आपल्याला काढायची. मग काय होईल बघा, जनरल फॉर्म्युला तुम्ही शोधा.
आता ह्याच्यात काय बघा, प्रत्येक टर्म 3 संख्यांचा गुणाकार आहे आणि त्या संख्यांच्या मागचा रूल तुम्हाला शोधला पाहिजे. आता इथे कसं होतं आहे 1, 3, 5 म्हणजे ऑड नंबर्स आहेत. सो एस वी कॅन राईट ॲज समेशन. ऑड नंबरचा जनरल फॉर्म्युला काय असतो 2r - 1. बघा जर मी r1 टाकलं याच्यामध्ये तर 2 × 1 - 1 म्हणजे 1 मिळेल. r2 टाकलं तर 2 × 2 4 - 1 म्हणजे 3 मिळेल. सो r रनिंग फ्रॉम 1 to n असं तुम्ही लिहिणार. आणि जर हे 1 असेल तर हे 3 आहे म्हणजे ह्याच्यात 2 मिळवल्यावर ही टर्म मिळते. 3 मध्ये 2 मिळवल्यावर 5 मिळतं. 5 मध्ये 2 मिळवल्यावर 7 मिळतं. म्हणजे ह्याच्यात 2 मिळवा म्हणजे ते 2r + 1 होईल. आणि त्याच्यामध्ये पुन्हा 2 मिळवलं की पुढची टर्म मिळते. बघा इथे 5 आणि 2 7, 3 आणि 2 5, 7 आणि 2 9 म्हणजे याच्यात मी 2 मिळवणार 2r + 3. ही सम आपल्याला कॅल्क्युलेट करायची अप टू n टर्म्स. मग काय होईल ते यू कॅन सी इझिली दॅट दिस कॅल्क्युलेशन वी हॅव टू वर्क ऑन. समेशन r रनिंग फ्रॉम 1 to n. आता हा आधी गुणाकार किती होईल 2r - 1 2r + 1 म्हणजेच काय होणार 4r² - 1. 4r² - 1 करेक्ट. हे साधं आहे ना a + b a - b टाईपचा प्रॉडक्ट. सो दिस विल बी 4r² - 1 and to that you are going to multiply by 2r + 3. So what will be that finally summation r running from 1 to n 4r² आणि 2r म्हणजे ते काय होणार 8r³. मग 4r² आणि 3 म्हणजे 12r² -1 आणि हे 2r बघा म्हणजे किती होणार -2r आणि -3. पुन्हा एकदा चेक करा 4r² 2r म्हणजे 8r² आणि हा r म्हणजे 8r³ दॅट इज रिटर्न. 4r² आणि 3चा प्रॉडक्ट 12r² -2r आणि -3. सो नाव दीज आर 4 डिफरंट समेशन्स आणि प्रत्येक वेळी कॉन्स्टंट हा समेशन नोटेशनच्या बाहेर लिहा. सो 8 × समेशन r³ r टेकिंग व्हॅल्यूज फ्रॉम 1 to n प्लस 12 × समेशन r². नुसतं 1 to n लिहिलं तरी चालतं कारण हे व्हॅरिएबल आहे ते 1 to n जाणार असा त्याचा मग अर्थ होतो. -2 × समेशन r टेकिंग व्हॅल्यूज फ्रॉम 1 to n आणि समेशन 3 r टेकिंग व्हॅल्यूज फ्रॉम 1 to n. I will enlarge this. Now this is sheer calculations. We have these 3 formulae summation r², summation r², summation r. All these formulae we have. So by using what we are using summation r 1 to n is n × n + 1 upon 2. Okay, summation r² it is n × n + 1 × 2n + 1 divided by 6 आणि summation r³ it is n² n + 1² upon 4. Okay, so when you keep it here what I get, so suppose this is 1, so by using 1 becomes what that 1 becomes s is equal to 8 × summation r³ म्हणजेच काय n² n + 1 bracket squared upon 4 plus 12 × summation r². So 12 × n × n + 1 × 2n + 1 divided by 6. Then what -2 × summation r. So -2 × n × n + 1 divided by 2 आणि हे -3n वेळा येणार म्हणजेच -3n एवढं हे सर्व कॅल्क्युलेशन होईल. नाव हिअर यू कॅन सी 4 × 2 is 8, 6 × 2 is 12, 2 cancels, so there is no denominator now, so there is no question of making denominator common. Now just calculate n² n + 1². So what is remaining now n² and then n + 1चा स्क्वेअर्ड म्हणजेच काय n² + 2n + 1. पुढे इथे काय होणार बघा 2 × आता n × n + 1 त्यातलं म्हणजेच काय n² + n and to that we have to multiply by 2n + 1.
then minus n into n plus 1. So minus n into n plus 1 and minus 3n. So this calculation now remains to do. So n raised to 4 हा n squared आणि 2n म्हणजे 2n cube. Now this n squared and 1, so plus n squared. Okay, so this is product of these two terms. Now this is what? Plus 2n squared plus 2n, this product. To that we have to multiply by 2n plus 1. बरोबर ना, हे 2 आणि n squared 2n. Then what? Minus हे n into n plus 1 म्हणजे minus n squared plus n and minus 3n. Now you can complete this calculation, right? You can do all this now. All this means what? This is n raised to 4, then this is plus 2n cube, then this is plus n squared. Then when you do this product, 2n squared and 2n, so it is 4n cube. Then 2n squared and 1, so plus 2n squared. Then 2n आणि 2n, so 4n squared. 2n आणि 1 म्हणजे plus 2n minus n squared minus n minus 3n. Okay, so now this is lengthy but not difficult. Once you do proper, I will erase this because this is already written by us. So this part we don't need now. Okay, so we will erase that. So now what? This is coming out to be n raised to 4. आधी सर्व powers 4 ची एकच टर्म आहे. So that will be there, n raised to 4. Then मग n cube च्या टर्म्स बघा, हे 2n cube. Then what? I think this is the only term. No, here it is also 4n cube. So that becomes 6n cube. Okay. Now what are n square terms? So n square terms, whenever I collect together, this is one n square term, this is another term, this is another term, and this is another term. And this is minus. So it is n squared, 2n squared, 3n squared, plus 4n squared, 7n squared, minus n squared. So plus 6n squared. Now the terms of n, म्हणजे हे 2n, इथे मागे कुठेही n ची टर्म नाही आहे. So this is 2n minus n minus 3n, 2n minus 4n म्हणजे minus 2n. This is the answer. Okay, so you can check whether this answer is right. I think this is 3n, na? This is, and check the symbols, check the signs. That is very, very important. N raised to 4. Okay, then what? 2n cube. And what is the other term containing n cube? This is there, 4. Okay, so that comes out to be 6n cube. So that is correctly written. Then what about n squared? This is n squared, this is 2n squared, this is 4n squared, and this is minus n squared. So what is that? N squared, 2n squared, 3n squared, 4n squared, 7n squared झाले, minus n squared म्हणजे 6n squared झाले. What about n now? What about n? It comes out to be 2n, and then this is minus n and minus 3n. So 2n minus 4n, so minus 2n. So this is the answer. Okay, you can go through that again. Calculations मधून तुम्ही चेक करा. I think we are perfectly doing all these things because इथे 8 होतं ना, ते 4 into 2 8 झालं, 2n squared आणि n plus 1 squared. I forgot to write that 2 here. I think yes, 2 I forgot to write. Here it is written correctly, but here I forgot to write 2. So this becomes, sorry, so this is 2. त्यामुळे हे कॅल्क्युलेशन बदलणार, 2n raised to 4 होणार. हे ह्या प्रत्येकाला 2 ने गुणावं लागेल, म्हणजे हे 2n raised to 4 होईल, हे 4n क्यूब होईल आणि हे 2n स्क्वेअर्ड होईल. ओके, त्याच्यामुळे काय कॅल्क्युलेशनमध्ये बदल होईल बघा. हे 2n raised to 4
त्याच्यानंतर दिस इज 4n³ ते बरोबर आहे, म्हणजे हे इथे तुमचं n⁻⁴ आहे ते 2n⁻⁴ होईल. त्याच्यानंतर हा 4n³ इथे ही टर्म आहे ती 4n³ होईल आणि हे 2n² होतील आणि त्याच्यामुळे उत्तर बदलेल. बरोबर आहे. तो 2n⁻⁴ अशी एक टर्म उरेल. त्याच्यानंतर हे 4n³ आणि हे 4n³, 8n³ ते इथे 8n³ होईल. इट विल बी 8n³ आणि स्क्वेअरमध्ये पण बदल होईल ना. 2n², नंतर हे 2n², 4n², 4n², 8n² -1 म्हणजे ते 7n² होते. ओके, नाव दिस इज द आन्सर. बघा ते चेक करा. जर n मी 1 टाकला याच्यामध्ये, पुट म्हणजे व्हेरिफिकेशन करतोय आपण. आन्सर हे झालं इथे. पुट n इज इक्वल टू से 2 इन दिस. 2 टाकलं की काय होणार, हे 2चा चौथा घात म्हणजे 16. 16 दुणे 32, त्यामुळे s काय होईल 32 झालं. इथे 2 टाकला आपण की 8 झालं, हे 2चा घन, 8 8 64 झालं. इथे 2 टाकला तर हे 4, 4 गुणिले 7 म्हणजे 28 आणि इथे 2 टाकला की 4 वजा 4 म्हणजेच किती झाले बघा, 64 आणि 32 96, 96 वजा 4 92, 92 आणि 28 म्हणजे 120 झाले. आता इथे n जर मी पहिल्या हे n2 टाकलं ना, म्हणजे पहिल्या 2 टर्म्सची बेरीज ती 120 आली तर हे उत्तर बरोबर आहे आपलं. मग किती होईल बघा, 5 त्रिक 15 आणि 1 15 झाली पहिली टर्म, प्लस 7 + 35 त्रिक 105 म्हणजे एकूण झालं 120. सो दॅट इज व्हेरीफाईड. सो युअर आन्सर इज राईट. सो एरर्स होतील, परंतु त्या आपल्याला इम्प्रूव्ह करता आल्या पाहिजे. आणि आता व्हेरिफिकेशन जर मी केलं तर आपणाला ते जमलंच पाहिजे. पहिल्या 2 टर्म्सची बेरीज मॅन्युअली आपण कॅल्क्युलेट करा. 1 × 3 × 5 प्लस 3 × 5 × 7 आणि जो काही तुम्ही फायनल आन्सर काढलात मग त्याच्यामध्ये n ची व्हॅल्यू 2 टाका. इट शुड मॅच. देन वी आर राईट, अदरवाईज वी आर रॉंग. ओके. So I hope you understood what is done in this problem. All these problems are very simple because we are using nothing else than formulae for summation r, summation r squared, summation r cube. Nothing else is used. But we should be very perfect in calculations. Whatever error was done here, that made the main problem. Errors should not be there in calculations. We have to be very careful in doing calculations. See, I will always tell you that if you are knowing the method, if you are knowing the formulae, then because of your wrong and poor calculations, if you lose the marks, you are the culprit then. This should not happen. Calculations ही बरोबर व्हायला पाहिजे. प्रत्येक वेळी आपण एक स्टेप लिहितो ना आणि तिथून दुसऱ्या स्टेपकडे जातो, तर ते दुसऱ्या स्टेपकडे जातानाच मी चेक केलं पाहिजे थोडा वेळ थांबून की हे बरोबर लिहिलं ना आपण. कारण कुठेतरी एक लहानशी चूक होते आणि त्याचा ते रिफ्लेक्ट होत राहतं संपूर्ण प्रॉब्लेममध्ये. दिस शुड नॉट हॅपन. व्हेरी केअरफुली यू शुड डू दीज कॅल्क्युलेशन्स. ठीक आहे. सो आय होप यू अंडरस्टँड वॉट एव्हर इज डिस्कस्ड इन दिस लेक्चर. We will continue in the next lecture. Thank you.